अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांचे नाव त्यांनी गुपित ठेवण्याची माझ्याकडे विनंती केली आहे. मी महाराष्ट्रामध्ये वसलेल्याच एका तालुक्याच्या ठिकाणी राहतो. तसं आमचं शहर तेवढंसं डेव्हलप नाही आहे, त्यामुळे तुम्ही त्याला गाव म्हटलं तरी चालेल. तर आमच्या या गावात गेली पिढ्यानपिढ्या रामनवमीचा उत्सव साजरा केला जातो. हा उत्सव गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत साजरा होतो आणि रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसादाची पंगत असते व त्याच रात्री लळीत साजरे केले जातात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की लळीत काय असतं. लळीतला आपण साधारण भाषेत सोंग म्हणू शकतो, ज्यामध्ये देवी देवतांचे विविध प्रकारचे सोंग केले जातात आणि त्यामध्ये विविध प्रकारच्या लावण्या आणि भजनं म्हणली जातात. तर हे लळीत रात्री सुमारे 10 वाजेपासून ते सकाळी 6 वाजेपर्यंत असे पूर्ण 8 तास चालत असते. ही गोष्ट आहे साधारण 10 ते 12 वर्षांपूर्वीची. त्यावेळी आम्ही सर्व मित्र तरुण होतो आणि हे लळीत आमच्यासाठी मौज मजा करण्याची एक सुवर्ण संधी आम्ही मानायचो आणि वर्षभर रामनवमीची याकरिताच आम्ही वाट पाहत होतो असं म्हटलं तरी चालेल. आम्ही सर्व मित्रसुद्धा लळितामध्ये सहभाग घेत होतो. काही पात्र आम्हीसुद्धा छान रंगवायचो, परंतु काही वेळा पूर्ण लळीत पाहणे आम्हाला असह्य होत होते, कारण रात्रभर जागावे लागते. त्यामुळे काही वेळा आम्ही थोडीशी वामकुक्षी घेऊन परत लळीत जॉईन करत असू. त्या रात्री पण लळीत सुरू असताना आम्हा सर्वांना खूपच थकवा जाणवू लागला होता आणि झोपही येत होती. झोप घालवण्यासाठी आमच्यातील एकाने सुचवले, हे चला आपण सगळे चहा पिऊन येऊया. नाक्यावरचा चहावाला अजून पण उघडाच असतो. त्यावेळी रात्रीचे 2 वाजले होते. त्यावर आम्ही सर्व त्याला म्हणालो, नको रे, एवढ्या रात्री कुठे जाते ते. त्यावर तो बोलला, त्याला काय होतं आहे, ॲटलीस्ट झोप तरी जाईल आपली. चला मी म्हणतो जाऊया आपण. आणि अशा प्रकारे शेवटी आम्ही सर्व तयार झालो आणि आम्ही नाक्याच्या दिशेने निघालो. आमच्या गावामध्ये 2 वेश आहेत, एक जुनी वेश आणि एक नवी वेश. नाक्याकडे जाताना नवी वेश लागते, त्याच वाटेने आम्ही जात होतो. वेशीच्या साधारण 100 पावले अलीकडे असताना आम्हाला समोर एक अंत्ययात्रा दिसली. पण ही अंत्ययात्रा जरा अजबच होती. ह्या अंत्ययात्रेमध्ये 4 जण फक्त तिरडीवरील प्रेताला खांदा देत होते, पण त्या 4 जणांव्यतिरिक्त आणि त्या प्रेताव्यतिरिक्त तिथे कोणीही नव्हते. त्यावर माझा एक मित्र, ज्याने चहा प्यायला चला असं सुचवलं होतं, त्याच्यावर चिडतच म्हणाला, हेच बघायला आणलं होतं का आम्हाला इथे, सगळा दिवस खराब करून टाकला, हेच पाहायचं होतं का आम्हाला. त्यावर तो मित्र म्हणाला, ठीक आहे, एक काम करूया, आपण इथून वळसा घालून जाऊया सरळ न जाता, म्हणजे तोपर्यंत हे प्रेतही पुढे चाललं जाईल आणि मग आपण चहा घेऊ शकतो. त्यावर सर्वजण तयार झाले आणि ते दुसऱ्या वाटेने चहाच्या स्टॉलकडे जायला निघाले. त्या चहाच्या स्टॉलचे अंतर ह्या दुसऱ्या वाटेने दूर लागणार होते, त्यामुळे हे त्या स्टॉलपर्यंत जाऊस तर हे प्रेत त्या चहाच्या स्टॉलच्या पुढे चालले गेलेलं असेल असे त्यांना वाटले. गप्पा मारत हसी मजाक करत ते त्या चहाच्या स्टॉलवर पोहोचले आणि चहा वगैरे घेऊ लागले आणि गप्पा चांगल्याच रंगल्या त्यांच्या. गप्पा मारत असताना त्यांनी सहज त्या चहावाल्याला विचारलं, आता इथनं एक प्रेत गेलं ना. त्यावर तो चहावाला नकारार्थी मान हलवत म्हणाला, नाही, इथनं तर कुठलंही प्रेत गेलेलं नाही आहे. त्यावर ते 4 जण त्या चहावाल्याकडे विस्फारलेल्या डोळ्यांनी पाहू लागले. त्यावर तो चहावाला परत बोलला, काय झालं. त्यावर ते म्हणाले, आम्ही जेव्हा इकडे येत होतो तेव्हा वेशीमधनं आम्ही त्या प्रेताला इकडे येताना पाहिलं, त्यामुळे आम्ही वळसा घालून दुसऱ्या वाटेने आलो. पण तुम्ही म्हणताय ते प्रेत अजूनही इथे आलेलं नाही आहे, कसं शक्य आहे. तो चहावाला बोलला, साहेब इथे कुणीही आलेलं नाही आहे, कारण माझं लक्ष पूर्णपणे रोडवरच आहे.
तसं कोणी गिऱ्हाईक पण नाही की असंही नाही होणार की माझं लक्ष इकडे तिकडे विचलित होईल. त्याचं ते बोलणं ऐकून सर्वांना थोडं आश्चर्यच वाटलं. पण आमच्या एका मित्राने म्हटले, एक काम करायचं का, आपणच जाऊन बघून येऊ. प्रेत कुठपर्यंत पोहोचले ते. त्यावर सर्वजण आधी नाही नाही म्हणत होते, पण तरी मनातली शंका घालवायचीच असं म्हणून ते सर्व त्या वाटेने जाऊ लागले जिथे त्यांना ते प्रेत दिसले होते. आणि शेवटी ते त्या जागी पोहोचले जिथे त्यांना ते प्रेत दिसलं होतं. परंतु तिथे जाऊन त्यांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण तिथे कुठलीही अंत्ययात्रा नव्हती, नाही कसले प्रेत, नाही कोणी खांदेकरी. आता मात्र सर्व अचंबित झाले. त्यांना वाटलं की नेमकं सगळ्यांनाच एकच भास एका वेळी कसा होईल. सर्व चांगलेच बुचकळ्यात पडले होते, परंतु ललित तिकडे सुटून चालले होते. त्यामुळे ते धावतच मंदिराच्या दिशेने पळाले आणि या सर्व गोष्टीचा नंतर निस्तारा लावू असे म्हणाले. तिथे जाऊन त्यांनी ललित वगैरे व्यवस्थित पार पाडले आणि दुसऱ्या दिवशी सहज विचारपूस करायची म्हणून जिथे त्यांनी ती अंत्ययात्रा पाहिली होती त्या एरियामध्ये त्यांच्या ओळखीच्या असलेल्या एका काकांकडे ते गेले आणि त्यांना याबद्दल सांगू लागले. काका, काल आपल्या एरियामध्ये कोणाचा मृत्यू वगैरे झाला आहे का? काल रात्री आम्ही एक अंत्ययात्रा जाताना पाहिली इथून. त्यावर तो माणूस म्हणाला, नाही, आपल्याकडे तर कोणीच गेलेलं नाही एरियामध्ये. नाही, काल रात्री आम्ही अंत्ययात्रा पाहिली इथे, त्यामुळे विचारत होतो. आणि त्यात एक विचित्र गोष्ट होती, त्या अंत्ययात्रेमध्ये फक्त 4 जण होते तिरडीला खांदा द्यायला, बाकी कोणीही नव्हतं. त्यावर ते काका विस्फारलेल्या डोळ्यांनी त्या सगळ्यांकडे पाहू लागले. काय झालं काका? त्यावर ते जे बोलले ते ऐकून सगळ्यांच्या अंगावर काटा उभा राहिला. ते काका बोलले, चकव्याच्या फेऱ्यामध्ये अडकला होता तुम्ही. कसली अंत्ययात्रा किंवा काही नव्हतं, ते चकवा होता तो. जर तुम्ही चौघं वेळीच तिथून निघाले नसते तर कदाचित त्या 4 खांदेकऱ्यांच्या ऐवजी तुम्ही चौघं असले असते आणि तुम्हाला तुमचा जीव गमवावा लागला असता. त्यांचे ते बोलणे ऐकून सर्वजण चांगलेच घाबरले होते आणि इथून पुढे चुकूनही कधी रात्रीच्या वेळी त्या वाटेने जायचं नाही असं त्यांनी मनामध्ये ठाम निश्चय केला होता. हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. आपण जर या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकनही दाबा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला भविष्यात मिळत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करून चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. धन्यवाद.